नमस्कार, मी जुईली. नमस्कार, मी देवयानी. आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. सगळ्यांचं लक्ष लागलेल्या कर्नाटक विधानसभे इलेक्शनचे निकाल हाती आलेले आहेत आणि यावेळी काँग्रेसनं जोरदार कमबॅक केलंय, तर दुसरीकडे भाजपला मात्र जोरदार धक्का बसलेला आहे. पाहूयात आत्ताची नेमकी स्थिती काय आहे कर्नाटकातली. भाजपात 224 जागांपैकी भाजपला 66 जागा मिळालेल्या आहेत, तर काँग्रेसनं बहुमताचा आकडा पार करत 131 जागांवर विजय मिळवलेला आहे. तर दुसरीकडे जेडीएस म्हणजेच जनता दलाला 22 जागा मिळालेल्या आहेत. तर महाराष्ट्र एकीकरण समितीनं मात्र पूर्णपणे निराशा करत फक्त एकही जागा मिळालेल्या नाहीयेत, 0 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. तर दुसरीकडे इतर म्हणजे अपक्ष असतील त्यांना 5 जागा मिळालेल्या आहे. अशा प्रकारे 224 जागांची ही लढत होती. मात्र यावेळी काँग्रेसनं मात्र जोरदार मुसंडी मारलेली आहे. आपण आता थेट जाऊयात बेळगावात. आमचे ब्युरो चीफ लुईस रॉड्रिक्स आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, आताची नेमकी काय अपडेट आहे? अपेक्षेप्रमाणाचे जे एक्झिट पोल्स होते त्यांच्या अनुमानाप्रमाणे आज काँग्रेसनं खरोखरच एक अपेक्षित असे मुसंडी मारलेली आहे. बरेचसे एक्झिट पोल जे होते ते काँग्रेसला फेवर करत होते. साधारण 125 ते 100 आणि त्या पद्धतीनं मला वाटतं 31 पर्यंत काँग्रेसने मजल मारली म्हणायला काही हरकत नाही. या विरुद्ध बीजेपीनं अत्यंत म्हणजे बीजेपीचा फार मोठा अपेक्षाभंग झालेला आहे आणि साधारण 80 ते 90 जागा मिळाल्या तर जेडीएसला बरोबर घेऊन सरकार आपल्याला फोन करता येईल अशा प्रकारचं प्लॅनिंग सुरू होतं. पण अत्यंत साफ निराशा झालेली आहे. जर बीजेपीला 90 प्लस जागा झाल्या असत्या तर जनता दल सेक्युलर सारख्या पक्षाला घेऊन त्यांना पक्ष स्थापन करता आला असता, पण आता तशीही शक्यता ती पूर्णपणे मावळलेली आहे. त्यामुळं कर्नाटकमध्ये नवीन सरकार हे काँग्रेसचंच येणार आहे यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे, मला काय हरकत नाही. घोडेबाजार टाळण्यासाठी तिकडे काँग्रेसनं आता अधिक खबरदारी घ्यायला सुरुवात केलेली आहे. हैदराबाद मधलं रिसॉर्ट बुक केल्याची माहिती मिळते आणि त्याचबरोबर विशेष हेलिकॉप्टरनं विजयी उमेदवारांना तिथं घेऊन गेलं जाण्याची शक्यता आहे. याबाबतची काय अपडेट आहे? रिपीट करता का? हा थोडासा दंगा आहे, गोंधळ आवाज आहे. सांगा पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करा. नक्कीच. घोडेबाजार टाळण्यासाठी काँग्रेसकडून विशेष खबरदारी घेण्यात आल्याची माहिती मिळते. हेलिकॉप्टर बुक करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर हैदराबाद मधलं रिसॉर्ट बुक करण्यात आलेलं आहे. कारण गेल्या वेळीची जर परिस्थिती पाहिली तर भाजपनं मोठा तिथं धक्का देत काँग्रेसला सत्ता स्थापन केलं होतं. मात्र ती स्थिती पुन्हा एकदा टाळण्यासाठी काँग्रेस विशेष खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. काय याबाबतची अधिक माहिती आहे? तसं काँग्रेसला आता घोडेबाजार संबंधी काही काळजी करण्याचं कारण दिसत नाही. कारण मी मगाशी सांगितलं तर भाजपला 90 प्लस जागा मिळाल्या असत्या तर थोडीशी घोडेबाजाराची परिस्थिती निर्माण होऊ शकली असती, पण तसं काही होण्याची शक्यता नाही. कारण भाजपानं 70 लुईस, त्यामुळे कितीही घोडेबाजार सुद्धा मला ते भाजपच्या आपली होईल. त्यामुळे तसं काही घोडेबाजाराचा काय तसा प्रश्न निर्माण होत नाही. तरी असताना म्हणजे काँग्रेसचे नेते कुठल्याही प्रकारचा म्हणजे घेण्यास तयार नाही आहेत आणि त्यांनी परीनं आपले उमेदवार सेफ ठेवण्यासाठी पावलं उचललेली आहेत, मला हरकत नाही. लुईस सर, एकूणच जर बघितलं तर भाजपची जी काही घोडदौड पूर्ण भारतामध्ये म्हणजे त्यांनी ज्या अपेक्षेने काही गोष्टी सुरू केलेल्या होत्या आणि आता कर्नाटक मधले हे लागलेले निकाल याचा जर संदर्भ घेतला आणि त्याचा जर आपण ताळमेळ करायला गेलो आणि त्या पार्श्वभूमीवरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींना झालेली शिक्षा, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती कर्नाटकातले हे जे काही निकाल अनपेक्षित म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीनेही अनपेक्षित आहेत आणि भाजपच्या दृष्टीने देखील अनपेक्षित आहेत. काय वाटते आपल्याला की एकूणच काँग्रेसला हा विजय अपेक्षित होता की अनपेक्षित होता? मॅडम, तसं अनपेक्षित असं काही झालेलं नाही असं आम्हाला वाटतंय. फक्त किती आकडा म्हणजे काँग्रेसला मेजॉरिटी मिळणार असे बरेचसे एक्झिट पॉल्सचे म्हणा किंवा लोकल जे सर्वे झाले ते काँग्रेस
या राज्यात वरचढ ठरणार हे निश्चित झालेलं होतं. म्हणजे त्यामुळे असं अनपेक्षित असं काही नव्हतं. फक्त प्रश्न होता की जर भाजपाला जास्त किती जागा मिळतात. कारण भाजपानं, मी मगाशी सांगितलं, पुन्हा मी तिथंच येतोय की भाजपानं जर 90+ जर जागा मिळवल्या असत्या तर म्हणता आलं असतं होय की हा अनपेक्षित, भाजपाला हा निकाल अनपेक्षित आहे की साधारण त्यांचे एक 100 तरी त्यांना मिळणार असा त्यांच्या नेत्यांचा होता. आणि त्याच्यानंतर पुन्हा इथं जेडीएस किंगमेकर ठरला असता. कुमारस्वामी तिथे बसले होते, म्हणजे दोन्हीकडे पाय ठेवून बसले होते, तळ्यात मळ्यात करत राहिले होते. पण आता झालंय काय की काँग्रेस साधारण 125 ते 130 जागांवरती विजयी होत असल्यामुळं किंवा आता जो दिसतोय की साधारण तो असा स्टेबल राहणार. म्हणजे शेवटचे निकाल मला 2 वाजेपर्यंत क्लिअर होतील. पण काँग्रेस हाच एक काँग्रेसला जे क्लिअर मेजॉरिटी मिळते आहे. आणि त्यामुळे अनपेक्षित असं काय नव्हतं. फक्त अपेक्षित एवढंच आहे की जे कुमारस्वामींना जे त्यांचं त्यांची थोडीशी निराशा झालेली आहे की ते 20-22 जागावरती 20 ते 21 जागावरती त्यांना समाधान मानावं लागतंय. बरोबर. आणि त्याचबरोबरीने मला असं वाटते की भाजपने नेहमीच आपल्या सगळ्या ह्या निवडणुकांच्या अजेंड्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे हा एक महत्वाचा मुद्दा म्हणून मानलेला आहे. परंतु त्याच्या अगेन्स्ट काँग्रेसने कर्नाटकमध्ये जेव्हा इलेक्शनचा जेव्हा वारे सुरू झालेले होते त्यावेळेस बजरंग दलावरती बंदी आणण्यासारखा एक महत्वाचा एक डिसिजन घेतलेला होता. एकीकडे पंतप्रधान मोदींनी सांगितलेलं होतं की जय बजरंगबली म्हणा आणि वोट द्या, आणि दुसरीकडे बजरंग दलावरती तिथे काँग्रेसने बंदी आणण्यासारखी पर्यंतची त्यांची मजल गेलेली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हिंदुत्व आणि एकूणच आपली राजकीय स्थिती याचा कुठे ताळमेळ कर्नाटकात बसला नाही असं तुम्हाला वाटते का? मॅडम, कर्नाटकचा मतदार हा थोडा आहे असंच म्हणा किंवा बजरंग दल एकदा आहे तो सुज्ञ आहे की यावेळी झालं होतं काय की जे ही जी निवडणूक होती ती फक्त विकासाच्या मुद्द्यावरती लढली गेली म्हणता येईल, किंवा जे आपण करप्शनच्या मुद्द्यावरती लढली गेली असं म्हणता येईल की 40% सरकार 40% गव्हर्नमेंट असा जो शिक्का लेबल लागला होता ह्याला आपल्या भाजपच्या सरकारला 40% कमिशन सरकार म्हणून, तर त्याचा एक बराचसा फायदा काँग्रेसला झालेला वाटतोय. दुसरी गोष्ट, बजरंग दल असो किंवा बजरंग दलावरती किंवा श्रीराम सेना यांच्यावरती बंदी असो, बजरंग दल मध्यंतरी काँग्रेसच्या नेत्यांनी याच्या विषयी स्पष्टीकरण दिलं होतं की बजरंग दल आणि बजरंग बली हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. जे दैवत आहे त्यामुळे त्याच्यावर अशी प्रोप्रायटरी लुईस सर, आपला आवाज स्पष्टपणे येत नाहीये. राजकीय संदेश देण्यात होता काँग्रेसमध्ये जो बजरंग बली आणि बजरंग दल याच्यामधील विश्लेषण करणारा जो संदेश देण्यात आला होता की बजरंग दल हा परमेश्वर बजरंग बलीच्या नावे राजकारण करण्याचा हा भाजपाचा हा प्रयत्न आहे, अशा प्रकारचा जो संदेश होता तो कदाचित मतदारांपर्यंत स्पष्टपणे पोहोचलेला आहे. त्यामुळं हे जे राजकारण झालं ते विकासाच्या मुद्द्यावरती झालेलं आहे. इथं धर्माचं राजकारण बिलकुल चाललेलं नाही आहे. आणि भाजपने जे ते कार्ड जो आपलं भाजपतर्फे हा मुद्दा जो उपस्थित करण्यात आला होता त्याचा फारसा भाजपला फायदा झालेला नाही. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तुमच्याकडनं या संदर्भात एक अधिक अपडेट आम्ही जाणून घेणारच आहोत. पण आता आपल्यासोबत थेट जोडले जात आहेत दैनिक श्री रणझुंजारचे संपादक मनोहर कालकुंद्रीकर सर. त्यांच्याकडून या संदर्भातले अधिक माहिती जाणून घेऊया आणि त्याचबरोबर याचं विश्लेषण, या निकालाचं विश्लेषण जाणून घेऊयात.
कालकुंद्रीकर सर, तुमचं स्वागत कोकण 7 लाईव्ह मध्ये. आणि काय सांगाल, एकंदरीत काँग्रेसनं पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलेला आहे, तर भाजपला मात्र तिथं जोरदार धक्का बसलेला आहे. कसं कराल या निकालाचं विश्लेषण? सर, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. सर, आपला आवाज पोहोचत नाहीये. सर, आपला फोन म्यूट वरती आहे. दरम्यान जुईली, जे कर्नाटकातले हे जे काही निकाल आहेत ते अनपेक्षित आहेतच भाजपसाठी. जसं लुईस सर म्हणाले हो. की भाजपसाठी हा निकाल निश्चितच अनपेक्षित आहे, कारण ज्या तयारीने कर्नाटकात भाजप उतरलेली होती, ते त्यांचे जे काही मनसुबे होते ते बऱ्यापैकी इथे फोल ठरलेले आपल्याला दिसून येतात. आणखीन एक त्यात नमूद करेन, ते म्हणजे केंद्रीय मंत्री अमित शहा असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातले अनेक दिग्गज नेते तिथं होते. मला असं वाटतं कालकुंद्रीकर सर आपल्याशी थेट जोडले जात आहेत. तर सर, माझा प्रश्न मी पुन्हा एकदा सांगते. आपण पाहिलं तर काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली आहे, कमबॅक केलेला आहे, तर भाजपला मात्र तिथं जोरदार धक्का बसलाय. तर महाराष्ट्र एकीकरण समिती ही पूर्णपणे फोल ठरलेली आहे, एकही जागा तिथं जिंकता आलेली नाहीये. तर जेडीएस किंगमेकर ठरणार होतं अशी सुद्धा शक्यता होती, मात्र त्यांची सुद्धा निराशा झालेली आहे. तर एकंदरीत या निकालाचं कसं विश्लेषण करता येईल? कर्नाटकचा आजवरचा इतिहास पाहिला तर सत्तारूढ सरकार जे आहे ते दुसऱ्यांदा परत सत्तास्थानी आलेले नाही. बरोबर. यावर्षी भाजप सरकार हे सत्तास्थानी होतं. आता नवीन काँग्रेस सरकार हे आलेलं आहे. काँग्रेसला त्यांनी केलेला राहुल गांधींच्या नेतृत्वाखालचा रोड शोला जो पाठिंबा राज्यात मिळाला त्याचाही परिणाम या निवडणुकीवर झालेला आहे असं मला वाटतं. त्याबरोबरच काँग्रेसने जी गॅरंटी कार्ड दिली, उदाहरणार्थ केजरीवाल यांनी ज्या पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये मोफत वीज, मोफत पाणी, महिलांना मदत, आर्थिक मदत, या ठिकाणी पण कर्नाटक सरकार, काँग्रेस सरकारने आपल्या युवकांना, महिलांना आणि सर्वांना ही कार्ड वाटली. म्हणजे गॅरंटी कार्ड, आम्ही नक्की तुम्हाला हे संबंधित पैसे आम्ही तुम्हाला देणार आहे, मदत ही करणार आहे, असं जे सांगितलं त्याच्यावर काँग्रेसच्या अभिवचनावर लोकांनी आपला विश्वास ठेवला आणि काँग्रेसला हे बहुमत मिळालं असं मला वाटतंय. त्याबरोबरच भाजपने राज्यामध्ये सत्ता मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. या भरपूर प्रयत्नामध्ये केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली असलेले पंतप्रधान अमित शहा, नंतर संरक्षण मंत्री, या सगळ्यांनी कर्नाटकामध्ये ज्या जाहीर सभा घेतल्या त्याला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. पण तो कशा पद्धतीनं पाठिंबा मिळालेला होता हा एक विचार करण्याची वेळ या ठिकाणी आज आलेली आहे. दोन्ही पक्षांच्या प्रचार सभांना लोक त्याच पद्धतीनं बोलवलेले गेलेले होते हे नक्की, पण काँग्रेसने लोकांना जे आमिष दाखवलेलं होतं त्याचाही परिणाम या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळवण्यामध्ये झालेला आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या नेत्यांच्यावर भाजपची ईडीची कारवाई, आयकराचे छापे, यामुळं फक्त काँग्रेसवरच का हा लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न राहतो, तो अनुत्तरित आहे. भाजपमध्येही भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला असताना काँग्रेसच्या नेत्यांच्यावरच कारवाई का, हा प्रश्न आहे. आणि हे परिणाम सामान्य जनसामान्यांशी संबंधित जास्त नसले तरी एकंदर राजकीय वातावरण पाहताना त्याच्यावर परिणाम दिसून येतो असं मला वाटतं. सीमा भागामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीला यावेळी दक्षिण भागातून मोठ्या प्रमाणात यश मिळेल अशी अपेक्षा होती आणि खरोखरच तशीच परिस्थिती झालेली आहे. फक्त 5-6 हजार मतांच्या फरकाने मागच्या वेळचे अभय पाटील आमदार भाजपचे हे पुन्हा निवडणुकीत निवडून आलेले आहेत. भाजप पाटील आमदार अभय पाटीलने कर्नाटकामध्ये बेळगाव मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं होतं. त्यांच्या कामाच्या जोरावरच ते पुन्हा या निवडणुकीत विजयी झालेले आहेत. समितीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी यावेळी एकी दाखवलेली होती. ही एकी पुन्हा एकदा बेळगावात दिसून आलेली आहे. हेही आम्हाला मराठी भाषिकांच्या वतीनं कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. समितीचा पराभव एकाही जागेवर झालेला नसला तरीही
त्याची फार मोठी चिंता करायचं कारण नाही. या निवडणुकीमधून सीमावासीय मराठी जनता ही एक झालेली आहे. या उलट एक दुर्दैवी घटना अशी झाली की महाराष्ट्रातले नेते मंडळी या सीमा भागामध्ये प्रचारासाठी आली. कोणत्या विचाराने त्यांनी हा प्रचार या ठिकाणी केला हा खरोखर मलाही प्रश्न पडलेला होता. देवेंद्र फडणवीस कसलं या ठिकाणी आले, पृथ्वीराज चव्हाण आले. त्यांचे विचार काय सीमावासियांचा पराभव व्हावा ही होती काय दुपारी असाच मला विचार करायची, सीमावासियांना विचार करायची वेळ आली. वास्तविक पाहता आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी सीमा भागामध्ये उमेदवारांच्या प्रचारात, त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात कोणतीही जाहीर सभा घेतलेली नव्हती. शरद पवार सुद्धा सीमा भागामध्ये येऊन गेले, पण त्यांनी सीमा भागामध्ये समितीचे उमेदवार ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी मात्र ते आले नाहीत. देवेंद्र फडणवीस यांना मात्र बेळगावात आल्यानंतर काळी निशाणा दाखवण्यात आले. एकनाथ शिंदेचा जो होता विचार बेळगावात येऊन भाषण करायचा तो त्यांनी रद्द केला. पण एकंदर या निवडणुकीत काँग्रेसने जे यश मिळवलेले आहे हे त्यांना अनपेक्षित असेल, पण जनतेला वाटलं की पुन्हा एकदा आता काँग्रेस निवडून देऊन बघूया. याच्यात काँग्रेसला यश मिळालं. दक्षिणेची दारं पुन्हा एकदा उघडावीत आणि दक्षिणेत आपण प्रवेश करावा ही भाजपची इच्छा होती, पण त्यात त्यांना अपयश मिळालं. पुढच्या निवडणुकीमध्ये आंध्रा निवडणूक, तेलंगणा, केरळ, पांडिचेरी, तामिळनाडू या राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत. कर्नाटकमध्ये जर विजय मिळाला असता तर त्या राज्यातून भाजपला पुन्हा विजय मिळवण्याचा प्रयत्न करता आला असता, पण हे प्रवेशद्वार सध्याच्या परिस्थितीत तरी बंद झालेलं आहे. भाजपची देशांतर्गत प्रगती जगामध्ये सर्वश्रेष्ठ प्रमाणात झालेली आहे हेही मला सांगताना आनंद वाटतो. धन्यवाद. सर, आता जे आपण सांगितलेलं आहे की भाजपचे म्हणजे दक्षिण द्वार आहे कर्नाटकाची इलेक्शन, किंवा कर्नाटक हे दक्षिण द्वार समजलं जाते, त्या मार्गे आपण खाली दक्षिणेमध्ये मधली जी राज्य आहेत तिथे आपलं प्राबल्य आपण निर्माण करू शकतो अशी जी काही भाजपची एक इच्छा होती किंवा त्यांची अपेक्षा होती ती फोल ठरलेली आहे. परंतु याचबरोबर सर मला एक विचारावंसं वाटते, आपण महाराष्ट्र एकीकरण समितीच्या संदर्भात बोललात, परंतु बेळगाव याचा प्रश्न नेहमीच हा संवेदनक्षम राहिलेला आहे आणि बेळगाव ते महाराष्ट्रामध्ये त्याचं विलिनीकरण व्हावं किंवा न व्हावं हे भिजत घोंगडं गेली कित्येक वर्ष सुरू आहे. आणि जेव्हा जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा हा प्रश्न प्राबल्याने वर काढला जातो आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून म्हणा किंवा बेळगावातील जे सीमावर्ती भागातील लोक आहेत त्यांच्या भावनांचा विचार करता या प्रश्नाचा पुन्हा पुन्हा उहापोह केला जातो आणि त्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले जातात. परंतु तरी मये समिती, महाराष्ट्र एकीकरण समिती जी आहे तिला अजिबात यावेळेस एकही जागा मिळवता आलेली नाहीये. हे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रयत्नांचं अपयश आहे की तिथल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयाचं? महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रयत्न यावेळी अखंड 3 निवडणुकातून जी दुफळी निर्माण झालेली होती त्या दुफळीतून यावर्षी संपूर्ण सीमा भागामधील मतदार हा एक झाला. याचे मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर परिणाम झाला नसला तरी याचं एक यश म्हणजे कर्नाटकामध्ये 5 मतदारसंघामधून फक्त महाराष्ट्र एकीकरण समितीच्या विरोधात दुसरा महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार उभा राहिला नाही. म्हणजे एक दुफळी निर्माण झालेली होती. ही दुफळी आजपासून बंद झालेली आहे असं मी म्हणतो आणि ह्या बंद झालेल्या वृत्तीमुळे पुढच्या निवडणुकीत आम्हाला नक्की यश मिळेल. लोकांना असं वाटतंय, कर्नाटक सरकारला वाटतं किंवा महाराष्ट्र सरकारला सीमा प्रश्न हा आम्ही निवडणुकी आली जवळ की आम्ही उपस्थित करतो. नाही, सीमा प्रश्नामधून जो मराठी भाषेचा आम्हाला जो अभिमान आहे, आमच्या मराठी भाषेवरच जे खच्चीकरण कर्नाटकात केलं जातं, मतांसाठी भाजप असू देत काँग्रेस असू देत हे मराठी मध्ये येऊन उमेदवार त्यांचे भाषण करतात, मराठीमध्ये परिपत्रक काढतात. जर मराठीचं प्राबल्य सीमा भागामध्ये नसतं तर या कर्नाटकमध्ये आता निवडून आलेल्या उमेदवारांना मराठी भाषिकांच्यासाठी जी परिपत्रक काढली जातात किंवा जो प्रचार केला जातो निवडणुकीत त्याची काय आवश्यकता होती? मराठी माणसांची मतं त्यांनी मिळवलेलीच आहेत, त्यांच्या मतावरच त्यांनी निवडून आलेले आहेत.
हे मी छाती ठोकपणे सांगतो. या निवडणुकीत आम्हाला जरी पराभव मिळालेला असला तरी पुढच्या निवडणुकीत आम्ही नक्की परत जिंकून येऊ असा आशावाद या मराठी माणसांच्यात आज निर्माण झालेला आहे. बरोबर आहे सर, हे आता तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे. परंतु बेळगाव महानगरपालिकेचा जेव्हा जेव्हा विषय येतो किंवा बेळगाव महानगरपालिकाची इलेक्शन जेव्हा जेव्हा येतात तेव्हा पुन्हा एकदा महाराष्ट्र एकीकरण समिती ही पुन्हा एकदा शड्डू ठोकून उभी राहते आणि पुन्हा एकदा हाच म्हणजे भावनिक प्रश्न की बेळगावातला सीमावर्ती भागातली लोक, मराठी लोक यांचा प्रश्न घेऊन ते पुढे जातात आणि कमी अधिक प्रमाणामध्ये त्यांना तिथे यशही मिळते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी सीमावाद हा जो काही आहे त्याची तीव्रता कमी होत आहे असं वाटते का? तीव्रता कमी ही महाराष्ट्र लोकांना वाटते, महाराष्ट्रातल्या नेत्यांना वाटते असं मला वाटतं. आमचा प्रश्न जिवंत आहे, आम्ही जिवंत ठेवलेला आहे. तुम्ही प्रश्न सोडवा, आमचा प्रश्नच नाही ना. आम्ही तुमच्या बाजूलाच आहोत. सांगा तर निदान सरळपणे काय म्हणून की नाही बाबा सीमा प्रश्न संपलेला आहे. हे कर्नाटकातल्या नेत्यांनी सांगावं किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांनी सांगावं किंवा केंद्र सरकारने सांगावं, म्हणजे सीमाभाषेवर निर्धास्तपणे राहतील तरी निदान. महाराष्ट्र बेळगावच्या महानगरपालिकेमध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या या देखील बेळगाव मधील मराठी माणसामध्ये जी दुखडी निर्माण करण्यात आलेली होती त्या दुखडीमुळेच आमचा पराभव झालेला आहे हे आम्हाला मान्य आहे. पण यापुढे अशा प्रकारे ही दुखडी होणार नाही असंही आश्वासन मराठी माणसाला आता मिळेल असा आशावाद निर्माण झालेला आहे असं माझं म्हणणं. पण सर, मध्यंतरी जो सीमावाद निर्माण झाला होता, अगदी प्रकर्षानं तिथे गाड्या अडवण्यात आल्या होत्या महाराष्ट्रातल्या, जे आपण पाहिलं अनेक गावांवर कर्नाटक दावा सांगत होतं, या सगळ्याचा परिणाम या निवडणुकीत कुठेतरी दिसतोय का आपल्याला? नाही, त्याचा कोणताही परिणाम या निवडणुकीवर झालेला नाही. एकूणच सर आता जेव्हा आपण आरोग्य विमा योजना होती महाराष्ट्र सरकार एकनाथ शिंदेनी महात्मा फुले आरोग्य विमा योजना ही कर्नाटकात म्हणजे सीमा भागामध्ये 865 गावांवर महाराष्ट्राने दावा केलेला त्या गावामधून लागू करण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलेलं होतं. त्याला कर्नाटकातल्या सरकारने विरोध केलेला होता. पण गंमतीची गोष्ट अशी आहे, ज्या सरकारला त्यांनी विरोध केला त्या सरकारमधलेच नेते मंडळी त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी येऊन हजर झाली. याचं काय गणित ते दोघे नेते एकमेकांच्या समोर सांगतील हे मला माहिती. उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस साहेब बेळगावात आले, बेळगावातल्या मध्य भागामध्ये त्यांनी येऊन भाषण केलं, त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. पण याच महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या योजनेला कर्नाटक सरकारने विरोध केला. मग याला काय म्हणायचं? याचा प्रश्न कसा विचारायचा आणि कुणाला विचारायचं? सर, आणखीन एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे आता मुख्यमंत्री कोण होणार, काय वाटतं? मुख्यमंत्री माझ्या आणि सिद्धरामय्या आणि शिवकुमार या दोघांच्या मध्ये चुरस ही पहिल्यापासून निवडणुकीच्या आधीपासून आहे. पण या निवडणुकीमध्ये शिवकुमार हे जास्ती वजनदार आहेत असं मला वाटतं आणि ते मुख्यमंत्रीपद त्यांना मिळू शकेल अशी मला आशा आहे. सिद्धरामय्या यांच्याकडे पण एकंदर राजकारणाचा मोठा अनुभव आहे, ते गाढे अभ्यासक आहेत. पण शिवकुमारांच्याकडे असलेली सत्ता आणि राजकारण हँडल करायची जी क्षमता आहे ही सिद्धरामय्या यांच्यामध्ये जास्ती आहे असं माझं मत आहे. बरोबर आहे सर. आता सिद्धरामय्यांची जर मुख्यमंत्री पदाकडे जर घोडदौड होत असेल तर ती निश्चितच त्या परिस्थितीनुसार ती ठरली जाईल. परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये जे हे बहुमत काँग्रेसला मिळालेले आहे किंवा अनपेक्षित असं बहुमत काँग्रेसला मिळालेलं आहे हे जेव्हा आपण बघतो त्यावेळेस सत्ता स्थापनेनंतर म्हणजे एक प्रकारची काँग्रेसमध्ये गेल्या काही वर्षामध्ये थोडीशी नाराजी आणि थोडीशी मरगळ अशी दोन्ही संमिश्र भावना होत्या. परंतु कर्नाटकच्या ह्या निर्विवाद बहुमतानंतर एक प्रकारचं एक ऊर्जा निर्माण झालेली आहे काँग्रेसच्या वातावरणात. काँग्रेसच्या गोटामध्ये अनेक ठिकाणी त्याचं सेलिब्रेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. एकूणच जर हे बघितलं तर काँग्रेसची पुढची स्ट्रॅटेजी आपली सत्ता टिकवणं,
5 वर्ष हे जे आपलं सरकार आहे ते अत्यंत सक्षमपणे चालवणं आणि पुढच्या इलेक्शनसाठी म्हणजे पुढच्या दक्षिणेतल्या काही राज्यांमधल्या इलेक्शनसाठी आपल्यासाठी एक चांगली वाट निर्माण करणं, याच्यासाठी काँग्रेस कशा पद्धतीने बघेल असं तुम्हाला वाटते? काँग्रेसला मिळालेलं यश ते थोडंसं त्यांना अनपेक्षित असू शकेल. त्यांना वाटत होतं की आपल्याला 105, 110 जागा, 12 जागा मिळतील अशी अपेक्षा वाटत होती. पण दिवसेंदिवस जसे दिवस जायला लागले, निवडणुका जवळ यायला लागल्या, त्या पद्धतीनं काँग्रेसला जास्ती पाठिंबा मिळत गेला आणि काँग्रेसचं सरकार कर्नाटकात कोणाच्याही मदतीशिवाय आज सत्तारूढ होत आहे. हे या ठिकाणचं हे वैशिष्ट्य आहे. माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी यांना वाटत होतं की माझी मदत यांना नक्की लागेल, पण ती मदत आज काँग्रेस पक्षाला लागणार नाही. याच्यामुळं काँग्रेसचं मनोधैर्य वाढलेलं आहे. आपापसातील मतभेद म्हणजे सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांनी दोघांनी आपलं मत निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री मी व्हावं, मी होणार, हे दोघांनी जाहीरपणे जाहीर केलेलं आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी ह्या नक्की प्रयत्न करतील आणि त्या नक्की सोडवू शकतील असा आम्हाला विश्वास वाटतो. कर्नाटकातल्या एकमेव जाहीर सभेसाठी सोनिया गांधी या ठिकाणी आल्या, त्यांनी भाषण केलं. त्याचेही परिणाम काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारे मिळाले आणि मुख्यतः राहुल गांधींनी जो कर्नाटकामध्ये रोड शो केला, त्या रोड शोला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळालेला होता. हे आम्हाला नाकारता येणार नाही. काँग्रेसमध्ये असलेली मरगणक त्या रोड शोमुळे पुन्हा एकदा जिवंत झालेली होती. लोक त्या मिरवणुकीत सहभागी होते, हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. नक्कीच काही प्रश्न नाही, त्यांना कोणतीही देवाणघेवाण त्या कार्यकर्त्यांना झालेली नव्हती. म्हणून या रोड शोचं महत्व या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे असं मला वाटतं. सर, आणखीन शेवटचा प्रश्न तो म्हणजे अशी माहिती मिळते की उद्याच विधिमंडळाची बैठक होऊ शकते आणि जो सत्ता स्थापनेचा आहे तो काँग्रेस लवकरात लवकर निर्णय घेऊ शकतं. तर या संदर्भातली अपडेट काही आहे का? घ्यायचं असं वाटत असेल त्यांना, सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांना, तर काँग्रेसचे महावरिष्ठ नेते जे आहेत सोनिया गांधी यांनी काहीतरी कानमंत्र त्यांना नक्की दिला असेल. या कानमंत्रानुसार मला वाटतं की शिवकुमार आणि सिद्धरामय्या दोघे जर आपापसात ही काय भूमिका आहे ते वाटून घेतील. आता जरी या क्षणाला मला सांगता आलं नाही तरी शिवकुमार हे कर्नाटकाचे मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा अनेक लोकांना आहे. त्यांचा लोकसंग्रह, जनसंपर्क हा फार मोठ्या प्रमाणात आहे. याबद्दल दुमत असायचं कारणच नाही. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि केलेल्या विश्लेषणासाठी. या संदर्भातले अधिक अपडेट तुमच्याकडून असेच जाणून घेणार आहोत. मॅडम, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आता आपण जर पाहिलं तर अनेक घडामोडी आता काँग्रेसमध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळतात. जल्लोष तर सुरू झालेलाच आहे, मात्र जर पाहिलं की ज्या पद्धतीनं काँग्रेसने जोरदार कमबॅक केलेला आहे, एकीकडे भाजपला धक्का बसलेला आहे, तो अनपेक्षित असा धक्का होता. मात्र पोल सांगत होते, जे अनेक वृत्तसंस्थेने जे एक्झिट पोल घेतले होते त्यातून असं तरी स्पष्ट दिसत होतं की काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेवर येऊ शकतो आणि हा एक्झिट पोल तंतोतंत खरा ठरलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र हे घडत असताना दुसरीकडे केंद्रीय यंत्रणांचा ज्या पद्धतीनं हस्तक्षेप होता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, किंवा राहुल गांधींची भारत जोडो यात्रा होती, त्यानंतर मध्यंतरी आपण पाहिलं तर राहुल गांधी यांचे काही फोटो समोर आले होते, ते म्हणजे त्यांचा साधेपणा त्यातून दिसत होता. ज्या पद्धतीने आपण भारत जोडो मध्ये पाहिलं होतं, त्यांनी डिलिव्हरी बॉय सोबत त्यांनी काही राईड केलेली होती. या सगळ्या गोष्टी तिथं कशा पद्धतीनं फायदेशीर ठरतात, कसं कराल याचं विश्लेषण? निश्चितच जुईली, कसं आहे, काँग्रेसला अनपेक्षित होतं नव्हतं हे तर आहेच, परंतु जसं मगाशी लुईस सरांनी सांगितलं की भाजपला मात्र निश्चितपणे हे अनपेक्षित आहे. भाजपने फार मोठ्या उमेदीने आणि उत्साहाने या रणधुमाळीमध्ये सहभाग घेतलेला किंवा ते पुढे जात होते. अनपेक्षित असं म्हणायला पाहिजे की त्यांना 100% माहिती होतं की होय, आपल्याला इथे सत्ता मिळणार. कारण महाराष्ट्रातले अनेक नेते, गोव्यातले अनेक नेते हे प्रचारासाठी कर्नाटकमध्ये प्रत्यक्षात हजेरी लावून गेलेले होते. आणि मग तो हिंदुत्वाचा मुद्दा असू देत, जय बजरंगबली असू देत, जय श्रीराम असू देत, अनेक मुद्द्यांवरून तिथे प्रचाराच्या वेळेस ते मुद्दे चर्चिले गेले आणि त्याचं महत्त्व सांगितलं गेलं.
परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती या सगळ्यांना बाजूला ठेवत जसं आता दोन आपले जे काही वक्ते होते त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे की या मुद्द्यांना महत्व न देता कर्नाटकच्या जनतेने विकासात्मक मुद्द्यांवरती जास्ती भर दिलेला आहे आणि विकासाच्या दिशेने जो आपल्याला घेऊन जाईल त्याला कल दिलेला आहे. एकूणच जो काही काँग्रेसमधली ही जी काही मरगळ होती ती यामुळे निश्चितच दूर झालेली आहे. परंतु जसं तू म्हणालीस की राहुल गांधींची भारत जोडो यात्रा म्हणजे त्यांनी जो काही एक तो हे केलेला होता तो निश्चितच फार महत्वाचा होता ह्या सगळ्या दृष्टिकोनातून. त्यालाही कुठेतरी थोडासा रोखण्याचाही प्रयत्न मध्यंतरी त्या ह्याच्यामध्ये झालेला होता. मग त्याला कोरोनाची जोड दिली गेली, कोरोना वाढतोय म्हणून ती यात्रा थांबवा म्हणून सांगितलं गेलं. काही वेळेस त्याची खिल्ली उडवली गेली, काही वेळेस ते कुठल्या नेत्यांबरोबर जात आहेत किंवा त्यांच्याबरोबर जे जॉईन होत आहेत ते पैसे देऊन जॉईन होत आहेत असंही सांगितलं गेलं. परंतु या पार्श्वभूमीवरती ती यात्रा ही सलगपणे चालू राहिली. आताच्या या कर्नाटकातल्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी जो रोड शो तिथे घेतला आणि साधेपणा, जसं तू म्हणालीस की साधेपणा, सर्वसामान्य माणसाच्या बरोबर बसायचं, त्याच्याबरोबर चहा प्यायचा, एका डिलिव्हरी बॉय बरोबर त्यांनी एक राईड घेतलेली होती. म्हणजे हे जे काय आहे की जे सर्वसामान्य माणसांना भावते ते सगळे फंडे राजीव गांधींनी आणि काँग्रेसने या इलेक्शनमध्ये अवलंबिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना विकासाच्या मुद्द्यावरती पुढे जाऊन येण्याचा ॲश्युरन्स त्यांनी दिलेला आहे की 40% कमिशन हा जो काही प्रवाद सांगितला जातोय तो पूर्णपणे नष्ट करून एक चांगल्या मुद्द्यावरती कर्नाटक सरकार पुढे जाईल असा जो काही ॲश्युरन्स कर्नाटकच्या जनतेला काँग्रेसने दिलेला आहे. त्यांच्या अजेंड्यावरती हा जो एक मुद्दा होता तो जास्ती महत्वाचा मानलेला आहे आणि हे यश काँग्रेसला मिळालेलं आहे असं मला वाटतंय. पण मॅडम आणखीन एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे आपण जर पाहिलं तर हिंदुत्व हा मुद्दा भाजप कायम प्रत्येक निवडणुकीत घेऊन जातोय आणि दुसरीकडे आता काँग्रेस असं सांगते की डरो मत किंवा भारत जोडो सारखी यात्रा असेल, अगदी आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये साधेपणा, जनतेशी कनेक्ट होण्याचे जे फंडे अवलंबत आहे ते कुठेतरी फायदेशीर ठरते असं आपल्याला म्हणायला हवं का? आणि फक्त हिंदुत्वाचा मुद्दा रेटणं हे कुठेतरी आता भाजपला धक्का देणारं ठरतंय काय, असंच आपण या इलेक्शनच्या या रिझल्ट मधून आपल्याला दिसतंय का? बरोबर, निश्चितच जुईली तू म्हणतेस ते अत्यंत बरोबर आहे की केवळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती पुढच्या इलेक्शन्स आपल्याला लढता येणार नाहीत. हा कुठेतरी छोटासा एक हिंट भाजपला मिळाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हिंदुत्वाचा मुद्दा हा त्यांच्यासाठी निश्चितच महत्वाचा आहे. परंतु त्याचबरोबर आज भारताला ज्या काही गोष्टींची गरज आहे, विकासाकडे नेण्यासाठीची जी काही आवश्यकता आहे त्याच्यासाठीच्या जर गोष्टी बघितल्या तर निश्चितच सर्वसामान्य माणसाला जे काय आवश्यक आहे ते करणं हे जास्ती महत्वाचं आहे. आणि तीच बरोबर नस ही काँग्रेसने ह्या कर्नाटकच्या इलेक्शनमध्ये जाणून घेतली आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचा आपल्या इलेक्शनचा अजेंडा ठेवला आणि त्या दृष्टीने ते पुढे गेलेले आहेत. आणि म्हणूनच ह्या ज्या काही बहुमताकडे त्यांची जी काही वाटचाल झालेली आहे किंवा ते क्रॉस केलेले बहुमताचा आकडा हे त्याचंच द्योतक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवरती अनेक गोष्टींनी म्हणजे पंतप्रधान मोदींनी तर असं सांगितलेलं की जय बजरंगबली म्हणा आणि वोट द्या इथपर्यंत झालेलं होतं. परंतु ते कुठेतरी तेवढं हा मुद्दा मागे कर्नाटकातल्या जनतेने त्याला तेवढंसं महत्व दिलेलं नाहीये असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एकूणच सध्या म्हणजे आपण आत्ताच इश्यू बघितला द केरला स्टोरी हा जो काही पिक्चर आहे त्या पिक्चरवरून जे काही रणकंदन सध्या माजलेलं आहे ते कुठल्या तरी एका दिशेने घेऊन जात आहे का हे सुद्धा समजण्या इतकी आता जनता निश्चितच सुजाण झालेली आहे. पूर्वी एक काळ असा होता की नेते सांगायचे आणि त्या दृष्टीने एक गठ्ठा मतदान केलं जायचं, परंतु आता नाहीये. आज सोशल मीडिया किंवा माहितीच्या ह्या सगळ्या तंत्रज्ञानातून एवढ्या गोष्टी माहीत होतात की सर्वसामान्य मतदार हा देखील सुजाण झालेला आहे. त्याची कर्तव्य त्याला काय पाहिजे आहे हे आता त्याला निश्चितपणे समजते. त्यामुळे ब्लँकली कोणाला तरी मत टाकणं हे आता होत नाही आणि निश्चितच जो काही अजेंडा असतो त्याचा विचार करून तो आपल्याला पुढे कुठे घेऊन जाणार आहे. कारण प्रत्येक राज्याच्या राजकीय परिस्थितीवरती तिथल्या माणसाचं जीवनमान हे अवलंबलेलं असते किंवा अवलंबून त्यानुसार त्याची धोरणं ठरली जातात. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी त्याला काय पाहिजे आहे हे जर माहिती करून जर घ्यायचं असेल तर हे कर्नाटकातली आजची स्थिती जी आहे ती निश्चितच योग्य दिशेने जाते. विकासाच्या मुद्द्यावरती कर्नाटकने काँग्रेसला जे काही बहुमत देण्याचं दिलेलं आहे ते निश्चितच एक चांगल्या हेल्दी अशा विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वसामान्य माणसाच्या स्वतःच्या गरजांच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याचं चिन्ह आहे असं मी म्हणेन. पण हे सगळं घडत असताना महाराष्ट्र एकीकरण समिती याची पूर्णपणे निराशा झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी एकही जागा तिथं त्यांना जिंकता आलेली नाहीये. कसं बघताय याकडे?
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या संदर्भामध्ये जसं आता कालकुंद्रिकर साहेबांनी सुद्धा सांगितलं की ते बेळगावमधले रहिवासी आहेत, कित्येक वर्ष ते हा लढा बघतायत. एक काळ असा होता की महाराष्ट्र एकीकरण समिती ही अत्यंत पीकला होती आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीने सीमावर्ती भागातल्या मराठी माणसांचा प्रश्न हा फार चांगल्या पद्धतीने हाताळला होता. अजूनही ते हाताळतायत. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये जसं म्हणाले की बेळगाव महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांच्यातच जी काही दुफळी झाली त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागला. परंतु यावेळेस ते न करताना सुद्धा महाराष्ट्र एकीकरण समितीला दुर्दैवाने एकही जागा अद्यापपर्यंत मिळालेली नाहीये. परंतु म्हणजे सीमा भागातल्या मराठी माणसांचा प्रश्न सुटला का? तर नाही. मग असं काय आहे की ज्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीला बेळगावमध्ये एकही सीट मिळाली नाही? याची कारणमीमांसा किंवा याची चिकित्सा तिथल्या नेत्यांनी करण्याची खरंच गरज आहे, गांभीर्याने करण्याची गरज आहे. कारण आपण बघतोय जरा काय झालं की अगदी म्हणजे मग महाराष्ट्रातल्या बसेस तिथे गेल्या की त्याच्यावरती दगडफेक करायची, त्याला काळं फासायचं, इथपासून तिथल्या कर्नाटकच्या बसेसवरती आपल्याकडे बंदी घालायची, इथपर्यंतच्या ज्या काही मध्यंतरी हा वाद पूर्णपणे चिघळलेला आपल्याला पाहायला मिळत होता. अगदी काही गावांवर दावे ठोकण्यात आले होते कर्नाटककडनं, तर काही गावांना पाणी सुद्धा सोडण्यात आलं होतं कर्नाटककडून. तर याचा परिणाम कुठेतरी होतोय का या सगळ्या गोष्टींवर? थोडंसं राजकारण आहे, कारण कसं आहे, बेळगाव हा जरी एका बाजूला असला कर्नाटकच्या, म्हणजे बँगलोर आणि बेळगाव हे जे काही दोन जिल्हे आहेत कर्नाटकातले हे अत्यंत महत्वाचे आहेत. बेळगाव हे एक आर्थिक, जसं आपलं मुंबई आहे तसं बेळगाव हे कर्नाटकातलं एक आर्थिक विकासाचं मोठं केंद्र आहे आणि फार मोठी आर्थिक उलाढाल बेळगाव ह्या जिल्ह्यातून होत असते. त्यामुळे निश्चितच कर्नाटक सरकारला बेळगाव हा अत्यंत महत्वाचा असा भाग आहे. मग त्याच्यातली ही जी काही दुफळी आहे किंवा हे जे काही आहे ते निपटणं हे त्यांचं कर्तव्य आहे. परंतु त्याचबरोबर सीमावर्ती भागातल्या लोकांच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी पुढे नेऊन त्याची निर्गत लावणं हे सुद्धा अपेक्षित आहे आणि ते आवश्यकही आहे. कारण जोपर्यंत हा जी तरंगती परिस्थिती आहे किंवा आधांतरी राहण्याची जी परिस्थिती आहे तो जोपर्यंत सेटल होत नाहीये तोपर्यंत हे प्रश्न कायमस्वरूपी पुढे असेच चालत राहणार. आणि मग तिथल्या भागातल्या लोकांचं काय, त्या माणसांचं काय, मग त्या जनतेचे शेवटी तो मतदार आहे, तो बेळगावचा मतदार आहे, पर्यायाने कर्नाटकच्या राज्याचा मतदार आहे. मग त्यांना कम्फर्ट झोन मध्ये कसं आणायचं ह्याचा निश्चितच विचार कर्नाटक सरकारने करायला पाहिजे. मग सरकार कुठलंही येऊ, काँग्रेसचं असो, भाजपचं असो आणि किंवा जेडीएस असो, त्यांनी करायला पाहिजे. पण ते दुर्दैवाने आतापर्यंत तितक्याशा चांगल्या पद्धतीने झालेलं नाहीये. आणि याच्या पुढे आता जेव्हा काँग्रेस सरकार आहे, महाराष्ट्र एकीकरण समिती त्यांच्या बरोबर जाऊन किंवा त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने टायअप करून जर काहीतरी करत असतील तर निश्चितच या लोकांना रिलीफ मिळेल आणि हे जे काही प्रकार होत आहेत ते होणार नाहीत असं आपण भविष्यामध्ये गृहीत धरूया. नक्कीच. आणि एक शेवटचा मुद्दा तो म्हणजे आता 2024च्या निवडणुका येण्यासाठी आपण पाहतोय काहीच दिवस उरलेले आहेत आणि त्याची आतापासूनच प्रत्येक पक्ष तयारी करत आहे. आणि एकीकडे कुठेतरी काँग्रेस ज्या पद्धतीनं देशभरात बॅकफूटवर जात आहे किंवा त्यातले अनेक नेते हे भाजपमध्ये जाऊन येत आहेत आणि निवडून येत आहेत, किंवा आपण गोव्याची जर परिस्थिती पाहिली तर अगदी भाजप सत्तेत येऊन सुद्धा पुन्हा काँग्रेसचे काही आमदार भाजपमध्ये गेले. या काही गोष्टी आपण पाहतोय. महाराष्ट्राचं सुद्धा उदाहरण आहे. तर या सगळ्याला आता कुठेतरी कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसने कमबॅक केलंय त्याचा परिणाम आता 2024 मध्ये आपल्याला दिसू शकतो का? म्हणजे आताच बोलणं अवघड आहे, पण तरीही ज्या पद्धतीनं वाटचाल झाली आहे ती कुठेतरी काँग्रेससाठी अनुकूल ठरू शकते का? निश्चितच जुईली. काय आहे, आता जसं तू म्हणालीस की आता तरी तसं वाटतंय, राजकारणामध्ये आपण काहीही सांगू शकत नाही. आणि आताचं जे राजकारण आहे ते फार अनिश्चित आहे. आज एका पक्षातला माणूस, एका पक्षातला नेता उद्या कुठल्या पक्षात असेल हे अजिबात आपण सांगू शकत नाही. त्यामुळेच म्हणजे थोडंसं विषांतर होते. परंतु आज आपल्याकडचा जो काही कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता, त्याच्यामध्ये एवढी संभ्रमावस्था आहे की आपण नक्की कुठे जायचंय आणि आपण कुठल्या पद्धतीने पुढे जायचंय याबाबत फार संभ्रमावस्था आहे. विषय येतो 2024च्या इलेक्शनचा. भाजपने कर्नाटकची इलेक्शन ही जी काय आहे ती लढवलेलीच या पद्धतीने आहे की त्यांना दक्षिण द्वार खुलं व्हावं. परंतु त्यांचा तो जो काही हेतू होता तो कुठेतरी असफल झालेला आहे हे आपण आता बघतोय. परंतु पुढे भविष्यामध्ये 2024च्या इलेक्शनच्या मध्ये हे असंच राहील हे सुद्धा आपण आता सांगू शकत नाही. कारण भाजप हा सत्तेतला पक्ष आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे काही झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसारख्या
पक्षाला भाजप शिवसेनेची एकेकाळी एवढी युती होती की भाजप आणि शिवसेना कधीच दूर होणार नाहीत, कारण त्यांचे प्रचाराचे मुद्दे सारखे होते, त्यांची थोडीशी विचारसरणी फार महत्वाची, म्हणजे ती देखील हिंदू किंवा इतर हो. एकूण या सगळ्या दृष्टीने सारखी होती. परंतु कधीही वाटलं नव्हतं की असं होईल, परंतु ते झालं. या इलेक्शनमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसने आपलं गठबंधन केलं, सत्ता आणली, परंतु त्याच्याही अनपेक्षित होऊन शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि बाळासाहेब ठाकरेंचा जो काही विचाराने प्रेरित झालेला पक्ष तो पुन्हा एकदा त्याची दोन भेकलं झाली आणि एकनाथ शिंदेंना भाजपने प्रचंड बॅकिंग देऊन त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना इथपर्यंत पक्ष निर्माण म्हणजे त्याला नाव द्यावं इथपर्यंतची परिस्थिती झाली. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये भाजप हा नेहमीच केंद्रबिंदू राहिलेला आहे. बरोबर. आपण आपल्या शेजारच्या गोव्या राज्यामध्ये जरी बघितलं तर तिथे देखील भाजपची सत्ता जरी आलेली असली तरी त्याच्यानंतर काँग्रेसचे अनेक आमदार हे भाजपमध्ये गेलेले आहेत. हे जर सगळं बघितलं तर आगामी इलेक्शनच्या दृष्टिकोनातून भाजपला एकीकडे सजग तर व्हायलाच पाहिजे, परंतु काँग्रेसने सुद्धा केवळ ह्या एका विजयावरती उन्माद न मानता सावकाशीने खबरदारीने पावलं पुढे टाकून आपली जी काही स्ट्रॅटेजी आहे ती ठरवायला पाहिजे. परंतु एक निश्चित आहे की या विजयामुळे किंवा या बहुमतामुळे काँग्रेसमध्ये एक निश्चितच अत्यंत चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि पुढे पुन्हा एकदा ही जी काही काँग्रेसमधली जुनी जाणती मंडळी आहे त्यांची विचारचक्र सुरू झालेली आहेत आणि ती निश्चितच एक स्ट्रॅटेजी काहीतरी बनवतील आणि पुढच्या इलेक्शनसाठी त्या स्ट्रॅटेजीवरती ते पुढे जातील, हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे 2024च्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती किंवा 2024च्या लोकसभा विधानसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती आजचं हे कर्नाटकचं जे चित्र आहे ते भाजपला थोडं सावधानतेचं आहे आणि काँग्रेसला एक उमेदीचं आहे, असं हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद तुम्ही केलेल्या विश्लेषणासाठी आणि तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. जर आज आपण पाहिलं तर काँग्रेसनं मोठ्या प्रमाणात कमबॅक केलेला आहे, जोरदार कमबॅक केलेला आहे. एकीकडे काँग्रेसची सत्ता होती गेल्या काही वर्षांपूर्वी, तिथं भाजपनं आपलं झेंडा रोवला, पुन्हा एकदा काँग्रेसने तिथं जोरदार सत्ता काबीज केलेली आहे आणि कुठेतरी भाजपच्या ज्या घौडदौड सध्या सुरू आहे आपण पाहतोय जोरदारपणे, तिथं कर्नाटकात मात्र त्याला ब्रेक लागलाय. मात्र महाराष्ट्र एकीकरण समितीची झालेली निराशा, त्यामुळे आता महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना कुठेतरी विचार मंथन करण्याची गरज आहे. मात्र आता नवीन येणारं जेडीएस सुद्धा हो अगदी बरोबर, जेडीएसला देखील एक 25-26 जागांवरती जे समाधान मानावं लागलेलं आहे, तर हे सगळं किंग मेकर म्हटलं जात होतं. हो अगदीच. काही आतापर्यंत त्याची शक्यता वर्तवण्यात येत होती की जेडीएस किंग मेकर ठरणार. मात्र ज्या पद्धतीनं निकाल हाती आलेले आहेत, जर आपण पाहिलं तर काँग्रेस 133, भाजपा 65, जेडीएस 22 आणि इतर 4 आणि महाराष्ट्र एकीकरण समिती 0 अशा पद्धतीची आत्ताची तरी अवस्था आपल्याला पाहायला मिळते. आणि काँग्रेसचं झालेलं कमबॅक, दुसरीकडे महाराष्ट्र एकीकरण समितीची झालेली निराशा, त्यामुळे आता महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना विचारमंथन करण्याची गरज आहे. आणि आता आपला मुद्दा जो आहे म्हणजे महाराष्ट्र खरं तर बेगावकडे बघतंय, सीमा भागातल्या त्या वादाकडे बघतंय, तो वाद मात्र आता हे नवीन सरकार तरी कुठेतरी महाराष्ट्र सरकार बरोबर एकत्र येऊन थांबवेल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करूया. आणि पाहूयात की कर्नाटकचा नवा मुख्यमंत्री कोण होणार आणि या पुढची रणनीती काँग्रेसची कशी असणार आणि भाजपचे नेते या पराभवाकडे कसं पाहणार. आता इथंच थांबतोय. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.